AK-47 जगातील सर्वाधिक प्रसिद्ध रायफल, पण ती प्रसिद्धी तिच्या गोळ्यांमुळे नाही तर तिच्या रोबस्टनेसमुळे आहे. रोबस्ट म्हणजे अत्यंत मजबूत, टिकाऊ आणि परिस्थितीला न हरता काम करत राहणारी. AK-47 ची निर्मिती झाली होती 1947च्या सोव्हिएत युनियनमध्ये. ही अशी बंदूक आहे जी थंडीच्या बर्फात, वाळवंटाच्या उष्णतेत किंवा चिखलात पडली तरी चालतेच. ना घाम, ना धूळ, ना पाणी, काहीच तिचं बिघडवू शकत नाही. तर पुढच्या वेळी काहीतरी मजबूत, टिकाऊ आणि परिस्थितीला न हरता चालणारं दिसलं तर तेव्हा फक्त म्हणा, दिस इज रोबस्ट.